एक काम करतो, बापाकडे जातो, पैसे वैसे घेतो आणि मग त्याच्यानंतर विचार करतो काय करायचं आहे ते. दिल से सुन पियाए, दिल की बापही दिसत नाही ना माझी माया दिसत नाही. अळणी आहे कुठं वावरा शेतात गेले का काय गेले. आवाज देऊन पाहतो बाबा बाबूजी हो बाबूजी म्हटलं बाज बाबूजी ओ बाबूजी बाबूजी नाही आई अरे आई आई बाबा नाही ना आई नाही काय काय आहे माझ्या जिंदगीचा विचार कायचा विचार काहीच नाही काय डांगरू होता चिरून दाखवू काय समजून घ्याल तेव्हा का नाही अस आता समजली मी म्हणजे लक्षात गोष्ट आली कोणती तुझी इच्छा आहे का लग्न करून मागायची लागण झाली का रे वय नाही सोय नाही लग्न म्हणते लग्न म्हणतो का मला सांग मला शिकली सवर शिक्षण शिकवलं एवढं मोठं शिक्षण शिकवलं त्या शिक्षणाचा काही फायदा झाला पाहिजे का झाला पाहिजे का नाही आपली तर ऐपत नाही तो कोणी डोनेशन देऊन ड्युटी लावू शकू तर काही जे काही असतील तू तुझ्याजवळ जमा पूंजी तर ते दे म्हणतो धंदा मंदा करीन कायच्या बी धंदा हो कायचा धंदा करते लंबे केरळी किन म्हणतो प्रिया खाण्यात माती पडवत लहानपणी मेला असता तर चांगलं असत चांगलं झालं असत आपल्या मायला जो पोरग लंबे केलं सगळं थप केला कुठल्या खाण्यात मातीत आता तुम्हाला ते तर समजायला पाहिजे बाप मायाने झालं तर पोराला तरी त्यांच्यावर संस्कार टाकावा आपल्या मायला सांगत मेला त्या नियंत्रित खाऊ मला आता बाबा माझा काही विचार कराल का नाही कायचा काहीतरी धंदा बंदा करीन म्हणतो तर तुमच्याजवळ काही असतील दोन चार हजार पाच हजार जे काही असतील ते द्या तर हा थोडासा धंदा टाकू त्याच्यावर मोठा धंदा होईल धंदा एकही होऊ शकते नाही तेवढे पैसे नाही लागत कोणता दोन रुपये एक ब्लेड भेटते म्हणजे खिसे कापू म्हणजे का चोर समजल्या का तुमच्या बहीण गंगेवर रोज गेला कोणाची माय मरते कोणाच्या बाबते म्हणजे चाट्य घुमू म्हणजे आता ते काम करायची नाही लोक आता मी मग एवढं शिकवलं काय पहिले घाम काढतो काय साठी हे लोक सेटिंग करते हा महापौर काहीतरी नोकरीवर लागल रे
हा पोरगा काहीतरी करल घाम काढतो पण नाही रे. दारूवाल्याच्या संगतीनं बिडीए पीएच्या संगतीनं मार दोन अक्षराचे नंबर काढता आणि हॅलो कुलत करता ना कुलत अजी क्लोज तर म्हणा वारे तुझा कुलत. बाबा आजपासून हे सगळे धंदे सोडणार मी. मलाही वाटते मी माझ्या जिंदगीला लागलो पाहिजे. माझ्यासारखे माझे मित्र सगळे आपापल्या लाईनीत लागले, नोकरीवर लागले, धंदा पाण्याला लागले. मलाही वाटते झालं गेलं इथपर्यंत विसरून झालं, माणसाकडून चुका होता. परंतु मी आता लाईनीत लागण्याचा प्रयत्न करतो आहे. विचार वाटत होता कसा कसा एक होता कसा कसा एकाचे 21 मा एक सत्तरी असं वाटत होत. पुऱ्या लपची पृथ्वीची लजिस्टिक करू का रे, पण कोर्टच नाही भेटला. हे पृथ्वी पूर्ण कोणी 10 एकर 12 एकर मा एकटाच्या त्या पृथ्वीचा मोठर रजिस्ट्री पण कोर्टच नाही भेटला. अरे एक होता है जी जाई चलाल एक होता बीमारी एक होता जी जाई चलाल जन्म घेऊन फायदा तो डुकर भरते तुझ्यासारखे असे विचार करशील तर तुझ्यासारख्या डबगायला येऊन डुकर दिसते. माणसाच्या जन्माने आता माणसाने माणसाशी माणसासारखा विचार करावा. एक होता हा जी जाई चलाल एक होता हा जी जाई चलाल कमीत कमी या दोन माणसाचे नाव घेतलं. जमाना काही तुटल पण दोन माणसाची सांगड तोडू शकत नाही कोणी. आपल्या मनाच्या 12 भानगडी लावत असतील त्याने तर मी तर संसार समजतो का त्याला. धंदा कोणता रणजित पाटील साहेब 100 रुपये आणून दिला धंदा. का काम करीन म्हणतो एवढं सांगितलं. कोणतं काम करीन म्हणतो चड्या इकडे म्हणतो. चांगला धंदा केला चांगला नाव कमावशील का. माझ्यासाठी एंट्री आणून दे. पागल की झाल्या का. म्हणून म्हणलं काय 4-2 वर्ग शिकले असते तर काही अक्कल राहिली असती. तुम्हाला माहित आहे चड्याचा धंदा काम करीन म्हणलं. आज कोणी बिरी एखादा व्यक्ती एका बिना चड्डीने नाही ते हो भोसडीच हे चांगलं. सगळेच चड्डी वाले आणि तेही अशी तशी नाही प्लास्टिकची चड्डी. प्लास्टिकची चड्डी नाही का बनते त्याची इलास्टिक मन. अरे हो ते वाली जे होत ते इलास्टिकच्या चड्डीचा धंदा करायचा. माहित आहे का बाबा माहित आहे. आज 50 रुपयाची चड्डी घेतला हो तर 100 रुपयाला विकते. कोणाला माहित राहते का अंधरा धंदा आहे का अंधरात. बिलकुल
तू डोळे झाकूनच कपड्याचा धंदा म्हणजे काय होती चांगलं कू खाऊन पोट भरू शकशील तू तर मी म्हणलो काही आहेत का जमा पुंजी आहेत ना आता त्याला दिलं ना मला त्याच्यावर 100 रुपये होते त्या 100 रुपयाला धंदा होते 100 रुपयाला धंदा होते का किती देऊ असतील काही 20,000 जमा पुंजी हा ते मायले विचारतो हा माझ्याजवळ आहे साखरेच्या डब्यात हो काय आहेत काय हा तर काहीतरी उंदरा धंदा करून म्हणते ना उंदरा धंदा हो म्हणजे चड्ड्याचा धंदा करून म्हणते आज 1 लाख देशील तर दुसऱ्या वर्षी तुला 2 लाख देतो हो याच्यावर भरोसा नको करा माहित आहे आरंजे पप्पा आरंजे पप्पा तुम्हाला सांगितले आजपर्यंत अहो याने कितीतरी पैसे नेले माझ्या जवळून असं मला ठगव ठगव मी म्हणाले माझा एकटाच मुलगा आहे माझ्या रिटायरचा दिवा आहे अशी म्हणाली पैसे दिली बिलकुल पैसे द्यायचे नाही आता जल्दी खोलून असं करून टाकू ना मी थकत आलो आता माझ्या बैल कांदे औषध गेले माय बैल कांदे औषध गेले मी कोणाच कामात नाही मग ताळ फुटून गेले आता फक्त हो गोपाला गोपाल असं चालते हो बरोबर बरोबर एक काम करू याचं लग्न करून टाकू हॉकी मा हा मी ते गोष्ट बरोबर आहे माहित आहे अहो पैसे नेते उडवते पतंगी सरका पण रात्र झोपत नाही हा तो असा असा असं हो हलो हलो असा बोलत राहते रातभर मी पाहिलेलं असं जवळपास जवळपास म्हणून पैसे द्यायचं नाही त्याचं लग्न करून टाकायचं पण आता वय झाली हो वय झाली बिलकुल 21 वर्षाचा झाला आयरा कुठे का अजून मला जवानीत फुटाले काय गा हा ठंडा कस कसा करेल का 15 दिवसात तू 1 लाख खतम करेल 21 वर्षाचा झाला आयरा हो धनी हो धनी येते लगेल कराला एक पोरगी बघायला येते लगेल कराला एक पोरगी बघायला लग्न करीन पण नंबर लावीन तेव्हा का नाही भया तुला काही अक्कल गिक्कल आहे का म्हणजे कोण पोरगी देईल हा खाली फिरी माणसाला कोणी पोरगी देते का देईल का बाबा याच्यासाठी म्हणतो बरे नोकरी नाही पाणी नाही कोणी काही नाही कोणी पोरगी द्यायला तयार नाही आजचा जमाना कसा आहे काय करते काय करते पहिले विचारते आता म्हणून त्याच्यासाठी छोटा मोठा धंदा राहील आज कदाचित 20,000 देशील उद्या 40,000 धंदा होईल आज 40,000 होतील बांधावर पाणी सगळते हो माहित आहे ना बरोबर बरोबर म्हणून 1 लाख मग असे पैसे येतील जे पैसे येतील त्या पैशाने तुला तर 1 बैलच घेऊन देतो बिलकुल ते 2 बैल इकून टाकून 1 बैल ठेवू मी टागाच्या बिन माती तेलाची गाडी 1 बैलाचा टागा ए माथे दादे ए माथे दादे हो नागपूरला निघतात 1 बैल झुकून सिन्याने तो नाही तुम्ही भरतीकडे जाता एक बैल म्हणजे कोणता माहित आहे का कोणता अहो तो एक गेर मारला का तो बिलकुल 9 फारच मारते ह्या एकात 2 बैलाच्या मागा जाताना 1 ठर कीर पारता लाल बैल करून हा ट्रॅक्टर पैशाने ट्रॅक्टर घेऊन देतो आणि ट्रॅक्टरने शेती करायची बिलकुल काही टेन्शन करायचं नाही आता जे काय असतील ते पैसे देऊन द्या मध्ये त्याच्या बरोबर आहे ना हो बरोबर काहीतरी धंदा करायचा मुर्गीच्या घरच्या
आपण चांगल्या घरी जाऊन बसू. हो धंदा करते, बिझनेस करते असे म्हणते. आपण काय लगीन कर, लगीन कर म्हणून गोष्ट खरी आहे. अरे मम्मी तुला पैसे माहित आहे ना? हो जा तिथं का नाही 15,000 रुपये आहेत ना. हो घेऊन जा. ठीक आहे ठीक आहे, जातो घेऊन येतो. बहीण मा पैसे धंदा थांबूया, धंदा चांगला काढतो. 4 वर्ष झाले ना माझं प्रेम आहे सोनूवरती, 4 वर्ष झाले प्रेम आहे, परंतु यायच्या कटकटी पायी मला जावायला भेटे नाही. फोन केला होता, पैसे संपले म्हणे, पैसे पाहिजे होते कदाचित. 15,000 तर भेटले, 15,000 घेतो आणि जातो मस्त बिलकुल. माहित नाही येते किंवा नाही येत, पण याची वाटच पाहते. तो पण तर घरच्या घरी बोर वाटते, तिला काहीतरी घेऊन बोलते.
तर आलो, परंतु सोनू अजिबात दिसत नाही, कुठे गेली असेल? आवाज देऊ तर कसा, आवाज देऊ का? सोनू, ए सोनू, सोनू, अरे ए सोनू, काय दोन तीन दिवस येतो म्हणाला, इतके दिवसात गॅप का पाडली बरं? सोनू, तुझ्या माहिती करिता सांगतो, मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, थोडाफार शेतीच्या कामात हातभार लावा लागते, आणि प्रश्न होता पैशाचा, पैशाचा बजेट काही जमला नाही, आणि त्याच्यामुळे कदाचित येण्याला थोडा उशीर झाला, परंतु आता घाबरू नको. काय घाबरू नको म्हणती? काऊन 15 दिवस ना अशी पाकरासारखी तुझी वाट पाहत होती, आणि रात्र जेवण खाऊन धडाचं होत नव्हतं, आणि पंगाव जेव्हा आराम करत होती ना, तेव्हा का नाही मला एक स्वप्न पडलं. कस? आणि स्वप्नामध्ये तू आलाय. अस? आणि काय केलं ठावाय तुला? नाही ना. सांग तुला. सांग ना मग. आजी कंकरिया मार के जगाया. तुझे? हो. वो कैसे? आजी कंकरिया मार के जगाया, आणि तू मेरे सपनों में सगळं बरोबर आहे, परंतु माहित आहे का? काय बघ, तू आणि मी, तुला सांगितल्याप्रमाणे मी पैसे आणलेले आहेत. आणले? हो, पैसे वगैरे सगळे आणलेले आहे, परंतु माझी काही एक गोष्ट ऐकावं लागेल तुला. मला एक सांग, आजपर्यंत तुझी कोणची गोष्ट नाही मानली बरं मी? आताही एक गोष्ट ऐकावं लागेल. अजून कोणची नवीन गोष्ट आणली? वचन दे मला, करशील ना पूर्ण वचन? हो. नाही, मी गोष्ट ऐकल्याशिवाय वचन कसं करणार? बर, ठीक आहे, गोष्ट ऐकून घे. सोनू बघ, आपण, तूही जवान आहे, मीही जवान आहे, कदाचित आपल्या दोघांचा प्रेम आहे आपल्या दोघांपुरतं माहित आहे, पण एखाद्या ह्या गावातल्या टवाळ मुलाला कदाचित माहीत पडलं, आणि तो जर कदाचित वस्तीमध्ये गेला आणि तुझ्यानी माझ्या नावाची बोंब ठोकली तर काय होईल? माझं काय ग, मी पोराची जात आहे कसं जगून घेईन? परंतु तुझ्या चारित्र्यावर जो कदाचित डाग लागेल ना, तो पुसता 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 येणार नाही, आणि म्हणून मी माझ्या मनात एक विचार केला. कोणचा? बरं, काही झालं तरी चालेल, ह्या 8 दिवसात लग्न करून टाकू. तयार होशील माझ्याशी लग्न करायला? मी तयार आहे. नाही आहे अशातला भाग नाही. मग? पण एक अट आहे माझी. मग चाल ना, लगेच लग्न करून टाकू. लगेच? हो. लग्न म्हणजे काही बुलबारून खेळ नव्हे. म्हणजे तुला म्हणायचं काय नेमकं? एक माझी अट आहे. कोणती? जशी तू अट मानलास ना, तशी माझी अट तुला मान्य असेल ना, तर मी लग्नाला तयार होईल. आतापर्यंत जे काही मागितलं ते सर्वस्वी तुझ्यासाठी देत आलो, आजही काय जे काही मागायचं ते मागून पहा. मला असं वचन दे पहिले. वचन पाहिजे? होय. हे वचन. एक गोष्ट आहे. कोणती? जसा एका मॅन मनी दोन तलवारी नसतो राहत. राहू शकते काय? एका मॅन मध्ये दोन तलवारी राहणार नाही. म्हणजे तुला वाटते काय तुला सोडून काय मी दुसरी बायको करणार बा म्हणून? म्हणणार म्हणती. काय? पहिलवानाची अक्कल कधी घुटण्यात असते. तुला अकल नावाची वस्तू नाही कळत. बनायचं बोलत? मला एवढं माहित आहे की तू माझ्यावर जीवाआड प्रेम करत असत. मग म्हणायचं काय नेमकं सांग? तुझे म्हातारे आई वडील आहे. मी जर लग्न होईल तुझ्या घरी येईन ना, त्यावेळेस त्या दरवाजा तुझे आई वडील नाहीत. सोनू, जरा विचार करून बोल. कायचा? ते जर का ते आहे आणि म्हणून मी कदाचित तुला भेटलो, याचाही काही भान ठेव. राव दे, तुझं अंतकरण, तुझं प्रेम सगळं ठोटाण होत समजून आले मला.
तू अगर तेवढी गोष्ट करत असेल माझ्यासाठी तर मी तयार आहे, नाही तर हवा येऊ दे. अरे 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 काय करून बसलो रे. काय त्या काळी कचऱ्याचं काही काम आहे का घरामध्ये? शैलाच्या म्हणताय म्हणणं आहे की कॉर्पोरेशनच्या कचरा पगले कचरा नाही, त्या म्हाताऱ्यांची कदाचित सेवा करशील तुला स्वर्गाची प्राप्ती होईल. हा तुझ्या गोष्टी तुला मान्य आहे का जाऊ मी घरी. ठीक आहे तू म्हणते तर आजपर्यंत सर्वस्वी तर तुझ्यासाठीच करत आलो ना. शेवटी म्हातारे माय बाप किती दिवसाचे साथी, दोन दिवसाचे साथी राहतील आणि तुझ्याशी लग्न करीन, आजीवन माझी जीवन संगिनी म्हणून राहशील. ठीक आहे तुझ्यासाठी नक्की. मग काय तर पक्का का म्हणून बोलतो असा का? मला भरले तुझ पैसे घे, पैसे घे आणि तू तुझी तुझी तयारी कर. मी तो केर कचरा लगेच बिलकुल वृद्धाश्रमात त्याच्या गाठोडं बांधतो आणि लगेच नागपूरच्या वृद्धाश्रमात नेऊन ठेवून देतो त्यांना. मला मी आल्याबरोबर एकही कचरा नाही दिसला पाहिजे का? अरे नाही रे बाबा घे. अरे वा ठीक आहे मग. ठीक आहे ना जाऊन माझं मन तर करत नाही तुला सोडून जाव, परंतु आता एक कामगिरी टाकली तर कामगिरी पूर्ण करूनच घेतो ना. आता खची तो कचरा बाहेर काढूनच घेतो ना. असं हो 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 जाने से पहिले इतना तो सोचो क्या एक दिन वापस आओगे. जाने से पहले इतना तो सोचो एक दिन वापस आओगे. बाहेर काढा माझ्याच्यान तर हिम्मत होणार नाही, परंतु एक काम करतो असं तसं नाही होणार हे माझ्याच्यान काम. एक काम करतो चमचमच्या घरी जातो, पाचची पेतो ना दहाची अंगाले आणतो, दहाची पेतो ना वीसची अंगाले आणतो, जाऊनच पाहतो.
सब तो मिला के पीते है, आज सब तो मिला के पीते है, पानी पानी निप निप निप, आज सब तो मिला के पीते है पानी शराब में। अरे मैं खुद पी, अरे मैं पी गया मिला के, अरे मैं पी गया मिला के जवानी शराब में। सब तो मिला के पीते पानी शराब में, सब तो मिला के पीते पानी शराब में। चमचम पूरा क्यों कर रहा है वो बकले को? ओ चारे मान असे पिलाऱ्या कोंबडी सारखी नको करू, तो बकले सारखं लागते। अरे चिकले क्या हुआ अभी तो बोले चंपे चंपे करके डिनर पहिले तुला देऊ काय रे मागे आला होतास मागे पण पिऊन गेलास आणि त्याचा पैसा 1 रुपया सुद्धा दिलायस नाही ते उधारी त्याच्या तुला दुसरी बॉटल भेटेल भाई दोस्तायले पाजलं होतं आणि कदाचित आठवण विसरून गेली असत पण आता पुरा मागा पुढे बिलकुल घेऊनच टाक चुस टाच करून टाक बिलकुल मागा पुढे बिलकुल मागून काय पैसे पैसे मागा पुढे बिलकुल घेऊनच टाकायचे बिलकुल पहिले पहिले माल पहिले माल सॅम्पल दे ना सॅम्पल माल पैसे अरे मी आहे माल आतमध्ये आहे नाही ठेवला ते कोणी पाहायला गेला तर आता पण हेच वाटते तुला काय रे अरे एवढ्या दिवस माझ्याकडे येतोय अरे तुला भीती कशाची तसा नाही मग हा सुमरीतला काम सुमरीतच लावू दे माल आहे पुरा पेट्टाचा माल आहे तिच्या जवळचा माल पहिले चाकूनच पाहतो ना कसा काय आहे तर पुरी 5-10 घेऊन घेतो ना बिलकुल फोडून देऊ धंदा फुटला नको करू साकून बघ ना अरे बघ ना साकून आंबट आहे आंबट अरे तू दिमाग आहे की पागल झालीस अरे ही आंबट वगैरे नाही अरे आता सकाळची धारीची काढलेली आहे झाला ठीक आहे मग जातो मी पैसे कुठे चालेस पैसे दे पैसे नाही आहेत म्हणले ना म्हणले ना का म्हणले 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 काय रे तुझा संडे म्हणणे गेलच नाही का अरे तो म्हणले नाही खात्यावर म्हणले खात्यावर खात्यावर आजचे खात्यावर म्हणायचं लक्षात ठेव मला मागची आणि आताची पण उधारी पाहिजे ठीक आहे ठीक आहे समजले ना चिकने
जातो ह्या खेळमा खेळमीची पुरी भरातच काढतो परफ्यूम मारलो परफ्यूम महागाचा हो बिलकुल आर्यनचे माय ए आर्यनचे माय हा तू लाडाचा हा नागोबा कसा डोळून राहिला दारू दिलुकचा नाव ना घ्यायचा मी दारू पेत नाही परफ्यूम मारलो पण एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्हा दोघांनाही जीवन जगायचं असल ह्या घराचं या चांगल्या पद्धतीनं जीवन जगायचं असल तर आपला ढोटी पेलला धरा आणि कुठे बिलकुल आपला काळा तोड करा अरे तर चेट्ट्या वगैरे कुठे तो गठ्ठा कुठे मी सोडून ठेवतो तो गेला गठ्ठा चुलेत तो गठ्ठा मार त्या गठ्ठ्याचा विचार करायचा नाही तो गठ्ठा मग सांगेन पहिले आपला गठ्ठा तयार कर पहिले तो माझ्या पैशाचा गठ्ठा दाखव तू आली तुला आम्ही पटत नसल नाही पटत ना आम्ही पटतो का नाही जर गेलाच नाही तर जहर टाकीन मारीन तू तू आपल्याला सांभाळ अरे तसाही जर नसी नाही तर मातीच तेल टाकीन अंगावर न डबीची काळी लावून झाले म्हणून बोबली अरे नालायक मारलीस का नाही फायदा नाही रे मारलीस का नाही तुम्हाला म्हणाली हा लाळाचा आहे दे पैसे फार असं केला तर काय करायचं तुम्ही माया मेरे घर में होणार नाही कुठे जाऊन आम्ही तू कोटा जा भीक मागण्याचं काही कर पण माया नजरे दिसायचा नाही हॉकी मानायचं आम्हाला मारशील काय एवढा काय तुम्हाला म्हणाली जहर टाकून मारे टाकून्या दिवशी काही कर पैसे नका देऊ नाही माझा लाळाचा मुलगा आहे सारी दुनिया सारा जग करत असत अवलातीचं दुःख मोठ खराब होते बघतो मी पांडू रंगा याची कुठे नको कुठला तर चांगलं नाही माझी तो मी पाडू रंगा फक्त एकदा मिळे ज्ञान मुक्ती
म्हणाले तुम्हाला हो लहानपणीच मेला असता चांगला समजत हात बरं फेड दिला असता लोकांना वाचून काही फायदा नाही किंवा पेन्शन चला हि तर बेचत नाही करायचं जीवन आहे त्याच हि कन्या असं